ब्रिटिश कलकत्ता परिषदेने सुरतच्या कराराचा निषेध केला. कर्नल ॲप्टनला नूतनीकरण करून नवीन करार करण्यास पुण्यात पाठवले. पुरंदर कराराने रघुनाथरावांना पेन्शन देण्यात आले आणि त्याचे कारण सोडले गेले, परंतु सालसेट आणि भरूच जिल्ह्यांचा महसूल ब्रिटिशांनी कायम ठेवला. मुंबई सरकाराने हा नवीन करार नकारला आणि रघुनाथरावांना आश्रय दिला. 1776 नाना फडणवीस यांनी पश्चिम किनाऱ्यावरील एक बंदर फ्रेंचांना देऊन कलकत्ता परिषदेशी केलेल्या कराराचे उल्लंघन केले. इंग्रजांनी पुण्याकडे फौज पाठवून प्रत्युत्तर दिले. प्रारंभिक हालचाली आणि पुरंदरचा तह कर्नल केटिंगच्या नेतृत्वात ब्रिटिश सैन्याने 15 मार्च 1775 रोजी पुण्याला निघत सुरत सोडले, परंतु त्यांना आडस येथे मराठ्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी अडवले आणि 18 मे 1775 रोजी झालेल्या आडसच्या लढाईत ब्रिटिश सैन्याचा पूर्णपणे पराभव झाला. रघुनाथराव व केटिंगच्या सैन्याच्या झालेल्या या पराभवात 96 सैनिक ठार झाले. मराठ्यांच्या मृत्यू पावलेल्या मध्ये 150 ठार सैनिकाचा समावेश होता. वॉरेन हॅस्टिंग्सचा असा अंदाज होता की पुण्याविरुद्ध थेट कारवाई करणे हानिकारक आहे. म्हणूनच बंगालच्या सर्वोच्च परिषदेने सुरतच्या कराराचा निषेध केला. कर्नल ॲप्टनला पुकारण्यासाठी आणि तातडीने नवीन तह करण्यास पुण्यात पाठवले. 1 मार्च 1776 रोजी ॲप्टन आणि पुण्यातील मंत्र्यांच्या दरम्यान पुरंदरचा तह नावाचा करार झाला. पुरंदरच्या कराराने रघुनाथराव यांना पेन्शन दिली गेली आणि त्याचे कारण सोडले गेले, परंतु सालसेट आणि भरूच जिल्ह्यांचा महसूल ब्रिटिशांनी कायम ठेवला.